आज cocktail chili fry करता, cocktail sausage, onion, tomato, red chili, capsicum, red, yellow, green, chili mix, tomato ketchup, 8 to 9 sauce, chili sauce, and oil. आता सॉसेज करतो आपण एकाचे दोन कोण 1 2 3 नल 1 2 3 1 2 3 रेड चिली आणि कांदा टाकतो कांदा आता एक कॅप्सिकम घालता चिली कॅप्सिकम घातल्यावर सगळं लवकर जायचं भाजून केचप घालता थोडं टोमॅटो सॉस ग्रीन चिली सॉस सॉल्ट फ्रोझन घालून घेतात नाहीतर पहिले बॉईल करून काढून घेतो सॉसेज 20 रुपये आता टोमॅटो घालतो
गाइस इथे कॉकटेल चिली फ्राय केलं. सो गायज तुम्ही चोयला आसली कॉकटेल सॉसेज चिली फ्राय रेसिपी. सो ती रेसिपी तुम्ही बी घराको ट्राय करा आणि मागीर म्हाका फीडबॅक दिया. रादर देन दीस कोली तुमकां रेसिपी जाय जाल्यार म्हाका कमेंटान सांगा. 100% तुमगे रेसिपीज हाडटले. आणि कोणे म्हाजो व्हिडिओ हें करून ना, चॅनल सबस्क्राईब करून ना, ती सबस्क्राईब करा. आणि प्लीज तुमगे फ्रेंड्स फॅमिली कडेन शेअर करा मागीर रेसिपी तुमकां बऱ्यो दिसल्यो जाल्यार. ओके. आणि एड्स येताय ते प्लीज स्कीप करूं नाका. इफ पॉसिबल स्कीप करूं नाका. ओके. मेची नेक्स्ट व्लॉगान. टील देन बाय गायज.